पुस्तकाचे नाव शाळा भेट. लेखक नामदेव माळी. शाळा भेट सर्जनशील शिक्षकांच्या उपक्रमशील शाळा. नामदेव माळी. शाळा आहे आणि शिक्षणही आहे हे सत्यात उतरवण्यासाठी जीव ओतणाऱ्या शिक्षकांना. प्रकाशकीय 1950च्या 11 जूनला साने गुरुजींचे निधन झाले. त्याला आता 62 वर्षे झाली. पण आजही मराठी शाळांतून प्रार्थना म्हणून साने गुरुजींनी लिहिलेल्या कविता म्हटल्या जातात. शिवाय प्राथमिक व माध्यमिक स्तरांवरील विद्यार्थ्यांना एकदा तरी साने गुरुजींनी लिहिलेला लेख वा गोष्ट पाठ्यपुस्तकातून वाचायला मिळतातच. त्यामुळे गेल्या 6-7 दशकांतील सर्वच मराठी विद्यार्थ्यांना साने गुरुजी आणि त्यांचा विचार यांची ओळख झालेली असतेच. या पार्श्वभूमीवर साने गुरुजींनी स्थापन केलेल्या साधना साप्ताहिकातून मुले, पालक, शिक्षक यांना आजच्या काळाशी सुसंगत व अनुकरणीय वाटेल असे काहीतरी अधूनमधून देणे आवश्यक वाटत असते आणि म्हणून तसे काही वेगळे मिळाले तर साधनात आवर्जून प्रसिद्ध केले जाते आणि त्या प्रकारच्या लेखनाला साधना वाचकांचाही विशेष प्रतिसाद मिळतो. नामदेव माळी यांच्या शाळा भेट या लेखमालेबाबतही असेच झाले आहे. गेल्या वर्षी म्हणजे 2011च्या 11 जून पासून नामदेव माळी यांची लेखमाला साधना साप्ताहिकातून क्रमशः प्रसिद्ध झाली. विशेष म्हणजे नामदेव माळी यांनी भेट दिलेल्या या शाळा त्यांच्या कार्यक्षेत्रातील नाहीत. म्हणजे त्यांनी आपल्या नोकरीच्या कामाचा भाग म्हणून या शाळांना भेटी दिलेल्या नसून प्राथमिक शिक्षणात त्यांना आलेला रस या वैशिष्ट्यपूर्ण शाळांकडे त्यांना घेऊन गेला. या लेखमालेत एकूण 14 शाळांची ओळख करून दिली आहे. पण महत्त्वाचे हे आहे की या शाळा प्रयोगशील शाळा म्हणून प्रसिद्ध नाहीत. उलट या सर्व शाळा ग्रामीण भागातील तर आहेतच, पण अतिशय लहान गावातील आहेत. शिवाय या प्राथमिक शाळा जिल्हा परिषदेच्या आहेत, मराठी माध्यमांच्या आहेत आणि मुख्य म्हणजे 2-4 शिक्षक असलेल्या आहेत. या शाळांत शिकणारी मुले शेतकरी, कष्टकरी कुटुंबातील आहेत. येथे केवळ परीक्षेची तयारी करून घेतली जात नाही तर खऱ्या अर्थाने जीवन शिक्षण दिले जाते. येथे शिकवणे आणि शिकणे हा व्यवहार दुहेरी पद्धतीने चालतो. त्यामुळे विद्यार्थी व शिक्षक यांच्यातील अंतर कमी आहे. या उपक्रमशील शाळेतील शिक्षकांविषयी वाचले तर त्यांना सर्जनशील हे बिरुद चिकटवायला काहीच हरकत नाही असेही वाटून जाते. या लेखमालेला साधना वाचकांचा उदंड प्रतिसाद लाभला. साहित्य व शिक्षण या 2 क्षेत्रातील काही मान्यवरांना या शाळा लेखात वर्णन केल्याप्रमाणेच खरोखरच आहेत का हे जाणून घेण्याची इच्छा झाली. त्याप्रमाणे काहींनी या शाळांना भेटी दिल्या आणि त्यांची खात्री पटली. अरे होय, या शाळा वास्तवात आहेत की. त्यानंतर या लेखमालेचे पुस्तक काढावे, ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील विद्यार्थी व शिक्षक यांच्यापर्यंत पोहोचवावे अशी सूचना अनेक लहान थोरांनी केली. त्यांपैकी ज्येष्ठ बालसाहित्यिक अनंत भावे व महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळाचे अध्यक्ष राहिलेले ज्येष्ठ कथा कादंबरीकार रा. र. बोराडे यांची पत्रे या पुस्तकाच्या शेवटी छापलेली आहेत. त्यांच्याप्रमाणे हे पुस्तक साने गुरुजींच्या स्मृतिदिनी 11 जून 2012 रोजी महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे सहसंचालक दिनकर पाटील आणि पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल कवडे यांच्या हस्ते प्रकाशित झाले आहे. या पुस्तकाच्या प्रसाराबरोबरच व अशा अनेक शाळांचा शोध घेणे, त्यांना वेगवेगळ्या प्रकारची मदत करणे यासाठी अनेक हात पुढे येऊ पाहत आहेत आणि आपापल्या शक्तीप्रमाणे शक्य ते करावे आणि तळागाळातील प्राथमिक शिक्षणाचा गाडा पुढे ढकलण्यासाठी आपापला वाटा उचलावा.